श्री स्वामी समर्थ मित्रांनो आपण प्रत्येक वेळी अडचणीत असतो आपल्यासमोर समस्या असतात दुःख असतं आणि त्यातल्या त्यात आर्थिक प्रश्न तर अतिशय गंभीर असतात प्रत्येकालाच आर्थिक प्रश्न असतो आणि या आर्थिक प्रश्नामधून सुटण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही उपाय करत असतो सेवा करत असतो आणि त्या सेवेचं उपायाचं फळ नक्कीच काही ना काही प्रमाणात प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या त्या प्रयत्नानुसार मिळत असतं पण मी या ठिकाणी आज तुम्हाला जो मंत्र सांगत आहे तो मंत्र अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली असा आहे या मंत्राचा जप जर आपण रोज नित्यनेमाने घरामध्ये केला किंवा तो नुसता ऐकला तरी देखील आपल्यावर धनाचे देवता कुबेर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे आणि आपल्या ज्याही आर्थिक समस्या आहेत आर्थिक प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न समस्या धनाची देवता कुबेर यांच्यामुळे संपून जातात दूर होतात अशी मान्यता आहे आणि धनदेवता म्हणजेच कुबेर देवता आपल्याला भरभरून बर धन देते अशी या मंत्राची खासियत आहे तर हा मंत्र जप रोज नित्यनियामानं ऐकण्याचा नक्कीच प्रयत्न करा घरामध्ये पठण करण्याचा प्रयत्न करा जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा नक्कीच या मंत्राचा जप करण्याचा हा मंत्र ऐकण्याचा प्रयत्न करा कुबेर देवता तुमच्यावर धनाचा वर्षाव केल्याशिवाय राहणार नाही तर चला मग आपण तो मंत्र ऐकूया ओम ह्रीं क्लीम श्रीम क्लीम क्लीतेश्वराय नम ओम ह्रीं क्लीम श्रीम क्लीम क्लीतेश्वराय नम ओम ह्रीं श्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं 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 वित्तेश्वराय नमः